पंतप्रधान नरेंद्र मोदीचे सरकार शिक्षण व्यवस्थेन हस्तक्षेप करता, लोकशाय आणि राष्ट्रीय संघर्षाचे धडे काढून उडोवन RSS विचारसरणी जोडटा असो आरोप गोय NSUI संघटनेन केला। RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। जवाहरलाल नेहरू ताणें चॅप्टरूच काढलो डेमोक्रेसीचो, तो भुरग्यांक डेमोक्रेसी सेटअप शिकपाक ऑपॉर्च्युनिटीच ना। And these students will go and vote. These students will become the first time voters. And जेन्ना ते वोट मारपाक वयतले तांकां सेटअपूच कळचें ना, what is democracy, what election process happens, how it happens. So Modi government wants to make the students of India illiterate and to use them in the election in the name of Akhand Bharat, in the name of Hindutva, by using their communal politics. आता पळोवंक गेल्यार Delhi University, they have removed the chapter of Maulana Abul Kalam Azad, who was the first education minister. चॅप्टरूच काढलो. He was visionary leader. Because of him, we got IIT, IIM. Because of him, Googleचो CEO इंडियाचो आहा. ताचो चॅप्टरूच काढलो आणि घातलो कोणाचो? सावरकराचो. Who is सावरकर? सावरकरचो एक कॉन्ट्रिब्युशन दाखयात इन द फ्रीडम स्ट्रगल. एक कॉन्ट्रिब्युशन. बिकॉज ऑफ हिज आयडियोलॉजी, बिकॉज ऑफ RSS आयडियोलॉजी, महात्मा गांधीची हत्या झाली. सो आयडियोलॉजी ऑफ RSS किल्ड महात्मा गांधीजी. त्याच आयडियोलॉजी तुम्ही इन्क्लूड करता सावरकरा. आणि इथून असे म्हणता की महात्मा गांधी से पहले सावरकर का चैप्टर, महात्मा गांधी से पहले होगा वीर सावरकर का चैप्टर. महात्मा गांधी से पहले म्हणजे दिस इज अगेंस्ट द फादर ऑफ नेशन. दिस इज हायली डिसरिस्पेक्टेड मूव बाय सेंट्रल गवर्नमेंट. मोदी गवर्नमेंट इज ट्राइंग टू प्रायोरिटाइज द एजुकेशन सिस्टम. मोदी गवर्नमेंट इज ट्राइंग टू सेक्टराइज द एजुकेशन सिस्टम. मोदी गवर्नमेंट इज ट्राइंग टू रीराइट द हिस्ट्री. आता मोदी गव्हर्नमेंटान फक्त हिस्ट्री चेंज केला. आता त्याने आंबेडकराचो चॅप्टरूच काढून सोदता. तो फुडें असो टाइम येतलो की कॉन्स्टिट्यूशन चेंज जातले. फुडें असो टाइम आसूं शकता की RSS इज अ ऑर्गनायझेशन which was never part of Indian independence, which was never part of Indian struggle, which was never part in any contribution for our independence, and these people are rewriting history. ते नासले ते बरयता हिस्ट्री. So Modi government is directly attacking the education system of India. प्रेसाच्या माध्यमातून गरीब लोकांक सांगू शकता, आमच्या गोयच्या लोकांक सांगू शकता, टू सेफगार्ड आवर फ्युचर ऑफ चिल्ड्रन, टू सेफगार्ड आवर फ्युचर ऑफ इंडिया. येता ते इलेक्शनात तुमका मोदी गव्हर्नमेंटाचे विरुद्ध वोट मारचो पडटलो. बिकॉज दिस इज अ वेपन व्हॉट पीपल हॅज. पीपल आर सुप्रीम, पीपल पॉवर इज सुप्रीम. सो तुमका आता 10 महिन्यात तुमका ऑपॉर्च्युनिटी मेळटा to safeguard your own children's future.